आजची ही रेसिपी एवढी चविष्ट आहे, की प्रत्येकच मुलांना खूप आवडेल. विश्वास बसत नसेल तर एकदा बनवा, मुलांना खायला घाला. बघा मुले रोज तुम्हाला बनवून मागतील. बरं, फक्त चविष्टच नाही, तर भरपूर पौष्टिक असं सारण मी आतमध्ये भरलेलं आहे. वरून अगदी मऊ लुसलुशीत आणि थोडं क्रिस्पी असलेली पारीसुद्धा असणार आहे. तर पारी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. मी इथे कपनी मोजून 1 कप घेते आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. सर्वात आधी यामध्ये 1 कप पाणी घालायचं. अर्धा कप किंवा 1 कपही दही घालू शकता. मी इथे 1.5 कप पाणी आणि अर्धा कप दही घातलेलं आहे. तुम्ही 1 कप पाणी, 1 कप दही असंही घालू शकता. झाकून काही वेळासाठी मुरायला सोडूया. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी ताजा मटार घातला. हा छान शिजवून घ्यायचा जोवर मऊ होत नाही. मटार शिजवून झालेला आहे. आता एका पॅनमध्ये सारण बनवण्यासाठी मी 1 ते 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तुम्ही यामध्ये थोडं बटरसुद्धा घालू शकता. छान चव येईल. एक बारीक चिरलेली हिरवी मिरची परतून घ्यायची. 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे. पनीरचे क्यूब्स मी छोटे-छोटे करून घातलेले आहे. पनीर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण वाढत्या वयामध्ये मुलांना प्रोटीन खाऊ घालणे खूप आवश्यक असतं. जो मटार आपण शिजवून घेतलेला होता, तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे. छान 2 ते 3 मिनिटासाठी सर्व परतून घ्यायचं. आता काही मसाले घालते आहे. अगदी बेसिक मसाले घालायचे आहे. जसं हळद घातलेलं आहे, धनेपूड. आवडत असेल तर थोडा किचन किंग मसाला तुम्ही घालू शकता. थोडं काळ्या मिरीचं कूट घातलं आणि चवीसाठी मी ऑर्गॅनो घातलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचा किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हलकंसं याला चमच्याने मॅश करून घ्यायचं. आता यामध्ये मी घालते आहे 1 उकडलेला बटाटा, मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर बटाटा मी सुरुवातीला सुरीने असा चिरून घालते आहे. तुम्ही मॅशरनी मॅश करून घेतला ना तरीही चालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. याला सुद्धा आपल्याला थोडं मॅश करून असं एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्यामुळे हा नाश्ता पोटभरीचा बनतो आणि सोबतच 1 चमचा मी टोमॅटो केचप घातलेला आहे. केचप घालणे सुद्धा ऑप्शनल आहे. केचप तुम्ही स्किप करू शकता. नसेल आवडत किंवा तुम्हाला मुलांना खायला घालायचं नसेल तर स्किप करा. हे सर्व छान मिसळून झालेलं आहे. आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. हे आपण गार करायला बाजूला सोडूया. आता पारीसाठी जो रवा आपण भिजत घातलेला होता ना, तो छान मुरला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना, हे मिक्सरला घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जाड रवा घेतला असेल ना, तर सुरुवातीला थोडा मिक्सरला फिरवून घ्या किंवा असा भिजत घातल्यानंतर मिक्सरला वाटला, की आपोआप बारीक होऊन जातो. त्यामुळे जाड रवा घेतला ना, तरीही चालणार आहे. मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हे असं सरसरीतच ठेवायचं आहे. यापेक्षा दाटसर किंवा पातळ करायचं नाही. यामध्ये सुद्धा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिसळून घ्यायचं. चला आता एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. याला थोडं सुरुवातीला तेल ब्रश करून घ्यायचं. बाकी वेळी आपल्याला तेल ब्रश करण्याची गरज नाही. फक्त सुरुवातीचा एक जो बनवतो ना, तेव्हा करायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला पॅन खूप कडकडीत गरम करायचा नाही. हलकासा गरम करायचा आणि लगेच यावर असं बॅटर पसरवून घ्यायचं. हे आपोआप पसरलं जातं. चमच्याने पसरवण्याची सुद्धा गरज नाही. वरची बाजू कोरडी झाली की लगेच असं पलटवून घ्यायचं. आणि दोन्ही बाजूंनी फार जास्त शिजवायचं नाही आहे. नंतर आपण याला छान शिजवून घेणार आहोत. त्यामुळे असे हलकेसे डाग पडेपर्यंत शिजवायचं आहे. आता दुसरं बॅटर घालायच्या वेळी मी तेल ब्रश केलेलं नाही. पण पॅन गरम असेल ना, तर थोडं गार करायचं आणि नंतर बॅटर पसरवायचं आहे. बॅटर घातलं की लगेच हे पसरवलं जातं. असा काठाचा जो पॅन असतो ना, त्याचा वापर करा. म्हणजे आपोआप याला शेप येतो. वरची बाजू कोरडी झाली की लगेच पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी डाग पडेपर्यंत, हलकेसे डाग पडेपर्यंत शिजवायचं आहे. रंग बघा किती मस्त येतो याला. दिसायलाही छान दिसतात, चवीलाही मस्त लागतात. फार कमी पदार्थ असे असतात, जे दिसायला छान दिसतात आणि पौष्टिक सुद्धा असतात. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व चपात्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. रंग बघा किती मस्त दिसतो आहे. आपण यामध्ये मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा अजिबात वापर केलेला नाही. हे जे हेल्दी पॉकेट्स आहेत ना, दिसायलाही फारच छान दिसतात, चवीला तर जबरदस्त लागतात. बनवणे फारच सोपी आहे आणि भरपूर पौष्टिक सुद्धा आहे. त्यामुळे एकदा तरी तुम्ही हे बनवून मुलांना खायला घाला. खरंच खूप आवडतील मुलांना. पिझ्झा, बर्गरपेक्षाही जास्त चविष्ट लागतात. चला आता पॉकेट्स बनवण्यासाठी काय करायचं, यातली एक चपाती आपल्याला घ्यायची आहे. जे सारण आपण बनवलेलं होतं ना, ते सारण याच्या आतमध्ये आपल्याला भरायचं आहे. फार जास्त भरायचं नाही, थोडं-थोडं सारण भरायचं आहे. बघा मी इथे 2-3 चमचे सारण घातलेलं आहे. हाताने थोडं कुस्करून घ्यायचं म्हणजे जे मोठे चंक्स असतील ना, ते बारीक होऊन जातील.
आपल्याला याला लाटायचं वगैरे नाही आहे, त्यामुळे फुटण्याची अजिबात भीती नाही आहे. वरून थोडं मी ऑर्गॅनो घालते आहे आणि मुलांना आवडतं म्हणून चीज घालायचं. मी इथे मोझरेला चीज घालते आहे. तुम्ही प्रोसेस चीजचा वापर करू शकता किंवा थोडं पनीर किसून घातलं ना तरीही चालेल. पण चीज असेल ना तर चीजचा वापर करा. मुलांना हे पॉकेट्स अजून जास्त चविष्ट लागतील. चला इथे मोझरेला चीज घालून झाल्यानंतर हे पॉकेट्स या पद्धतीने बंद करायचं. सुरुवातीला आपल्याला असं दिसेल की हे पॉकेट्स बंद झालेले नाही, पण जेव्हा आपण याला पॅनमध्ये परतवू ना तर हे आपोआप चिकटून जातं. तर अशा पद्धतीने पॉकेट्स बंद करायचे आहे. बघा. आता अजून एक पॉकेट मी तुम्हाला बनवून दाखवते. अशाच पद्धतीने एक चपाती घ्यायची, याच्या आतमध्ये सारण भरायचं आणि ही पॉकेट्स अशा पद्धतीने बंद करायचं. तुम्हाला जर सकाळी झटपट टिफिन तयार करायचा असेल, तर रात्रीने हे पॉकेट्स बनवून तुम्ही फ्रिजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी झटपट तुम्ही पॅनमध्ये परतवले, की मुलांना टिफिन बॉक्ससाठी देऊ शकता. चला आता पॅनमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे, सोबतच थोडं बटर घालायचं आणि हे तव्यावर छान असं पसरवून घ्यायचं. तवा आता आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा आहे आणि हे पॉकेट्स आपल्याला अशा पद्धतीने तव्यावर दोन्ही बाजूनी छान हलके क्रिस्पी होईपर्यंत परतायचे आहे. गार झाल्यानंतर हे पॉकेट्स खूप जास्त क्रिस्पी राहत नाही, असेच मस्त मऊ लुसलुशीत राहतात आणि हे मऊ लुसलुशीत खाण्यामध्येच मजा आहे. खूप छान लागतात, अगदी जिभेवर ठेवता सलगत विरघळून जातात. छोटे-छोटे मुले असतील ना, तर त्यांना तर हे पॉकेट्स खूपच आवडतील, कारण आतलं सारण आहेच एवढं चविष्ट आणि वरची पारीसुद्धा खायला इतकी मस्त लागते ना, की मुले रोज तुम्हाला बनवून मागतील. खूप छान लागतात. लहान नाही, मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल. म्हणजे माझ्या घरी तर मोठ्यांनी सर्वात आधी संपवले आणि लहान मुलांना तर खरंच खूप आवडले. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी कुठला आगळा-वेगळा पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल, तर हा तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. दिसायलाही मस्त दिसतो, चवीलाही खूप छान लागतो. विशेष म्हणजे भरपूर पौष्टिक आहे. एकदा ट्राय करून बघा. मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून Facebook पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटू.